नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. संजीवनी सेवा संस्थेमार्फत नवीन आरोग्य सेवेचा उपक्रम. जोयडा संजीवनी सेवा संस्थेच्या वतीन गेले 10 वर्षांच्यान काळी व्याघ्र प्रकल्पात येवच्या सुमार 20 गावांत मोफत सेवा दितात. आता या संस्थेमार्फत नवीन पल्सोमीटर, ECG, शुगर, BP टेस्टिंग अशी सुविधा सुरू केला, असे संजीवनी संस्थेचे गौरवाध्यक्ष श्री रवी रेडकर यांनी सांगले. बुधवाराक जोयडात नागरभावी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक हेल्थचे डॉक्टर श्री सत्यनारायण हेमी या सेवेचो शुभारंभ केलो. या वेळार जोयडा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष रफी के खाजी, संजीवनी सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देसाई, पदाधिकारी जयंत गावडा, गणेश वी, ईश्वर वडर हेमी हजर आशिल्ले. अशें तेतूरांनी हे केले. कशें आसलें, खाली फ्री औषधां, फ्री ट्रिटमेंट हे सगळें सुरू आसलेले. तर आता आमी ताका आनी ECG 68 ಇತ್ತು ಸಗಳೆ ಆಯ್ತಾ ಮತ್ತು ಆಮೇಲೆ ಅವ್ರು ಕೊಟ್ಟಿದ್ದ ತೊಗೊಂಡು ಇತ್ತು ಸಗಳೆ ಆಯ್ತಾ ಮತ್ತು ಆಮೇಲೆ ಅವ್ರು ಕೊಟ್ಟಿದ್ದ ತೊಗೊಂಡು बायल आवयगेर गेली म्हण पश्चातापान सोऱ्याच्या नशेत आत्महत्या केली. भटकळ उत्तर कन्नड जिल्ह्यात एक ना एक तालुक्यात आत्महत्येची खबरी येतेर आसात. जाल्यार भटकळ तालुक्यात अशीच एक खबर घडला. मद्यपानाच्या नशेत आशिल्ल्या एक व्यक्तीन सदांच आपल्या घरकान्नीक मानसीक त्रास दिते रावतालो म्हण ती कंठाळन तिगेल बायल आपल्या आवयल्या घर गेली. ती आवयर गेली म्हण मनाक लावन घेवन गळपास घेवन आत्महत्या केली घटना भटकळ तालुक्याच्या आझाद नगर 4थी क्रॉसार घडली. मृत व्यक्ती मेहबूब अली वय 38 असे कळयला. जीवनात नवीन नवीन स्वप्नां रंगवून सुखान संसार करचे स्वप्न पळयतले व्यक्ती बायल घर ना म्हण आत्महत्या करून गेलो. या प्रकरणाची नोंद भटकळ नगर ठाण्यात जाला. पोलीस तपास चालू आसा. तपासात कितें निष्पन्न जाता ते फुडें कळटले. कारवार ते शिरवार रेल्वे स्टेशनार वयचो रस्तो दुरुस्तीची मागणी. कारवार नगराच्या राष्ट्रीय राजमार्ग 66 आणि कारवारच्या रेल्वे स्टेशनाकडे वयचो राजमार्ग हे दोन्ही रस्ते बाद जालात आणि ह्या रस्त्यान प्रवास करतल्या प्रवाशाक त्रास सहन करचे पडटा म्हण कारवारच्या जय कर्नाटक संघटनेन हे दोन्ही रस्ते जाता तितले बेगी दुरुस्त करचे म्हण आणि संबंधित अधिकाऱ्याले लक्ष वयचे म्हण या संघटनेचे पदाधिकारी आणि कारवारची रिक्षा चालक संघटना हेमी कारवार शहरात मोर्चाचे आयोजन केले. तेमी पहिली राष्ट्रीय महामार्ग काही वेळासाठी आडवून दवन संबंधित अधिकाऱ्याला लक्षात हाण दिले. येल्लापुरात अचानक पडिल्ल्या पावसान एक घर जमीनदोस्त. येल्लापूर पावसाळ्या दिवस सरले तरी पावस वयचे नाव घेना. सकाळ थंडी, दनपारा गरमी आणि रात्रीन वारो आणि पावस हे आता सदांचेच जाला. काल रात्री येयल्या जोरदार पावसान आणि वाऱ्यान येल्लापूरच्या उमजगी गावात रावच्या नानू मंजा देवडीक हेमगेल घर पडले. तरी ह्या वेळार घरातले सगळे भायर आशिल्ल्या कारणान जिवीतहानी काय जालना. घर पडील खबर ग्रामपंचायत अधिकारी लोकांक कळली तेन्ना तेमी त्या जाग्यार वचून पंचनाम केलो. तरी हे घर पुराय 100% बाद जाला म्हण गांवचे शांतभोगान वर्दी केल्ले आसा. गोकर्ण हॉटेलात गांजा वश, गोकर्ण पोलिसांनी कारवाई. गोकर्ण उत्तर कन्नड जिल्ह्यात गांजा खरेदी आणि विक्रीचे प्रकरण दिसा वाडतेर आसात. पोलिसांक असल्या प्रकरणाचो तपास करूंक मोठे आव्हान आणि संकट उबी जाला. पोलिसांक मेळिल्ल्या माहिती प्रमाणे गोकर्ण कुडले रेस्टॉरंट बंदराचेर करावळी रक्षकाचे CPI मारुती नायक आणि PSI दयानंद जोगळेकर हेमगेल नेतृत्वात धाड घालून हॉटेलाचे मॅनेजर आणि कामगाराक अटक केला. गांजा, बियराची बाटली आणि हुक्का पाईप जप्त केलात. या घटनेतलो एक आरोपी फरारी आसा. बंदीत आरोपी नेपाळी जावन आसात अशें कळयलां. लक्ष्मण बीर बहादूर 33, सुमन भरत तमन 23, IS लामा हरिलाल 21, बिपिन केसी 33, तेजेंद्र सुब्बा 50 हेमी बंदीत आरोपी आणि रजोत्तम तोल बहादूर तमंग हो आरोपी फरारी आसा. या धाडीत करावळी रक्षक ASI सदानंद पटकार, कर्मचारी शेखर गौंडा, प्रशांत, केंद्रीय दळाचे कर्मचारी विष्णू कुर्डे, राजीव गांवकर, नागेंद्र टक्कर हे हजर आशिल्ले. मतासाठी हिंदुत्व हो शब्द बरोबर न्ही. माजी आमदार सतीश सैल. कारवार
राजकारणाच्या नावार हिंदुत्व म्हूण बीजेपी पक्ष मत मागता. आम्ही हिंदू जाल्यार आमगेल घरात अल्ला आणि येशू फोटो पुजैल ना. सर्व धर्म समभाव या तत्वान वागू जाय. मतासाठी धर्मांतर करू जायना. बीजेपी पक्ष हिंदुत्वगिरी वापरना आमकां बाजून उडयता. हेजे पयलीं परेश मेस्ता प्रकरणाचो उपयोग करून घेयलो. आता परेश मेस्तालो बापूय बेपत्ता. तेमी खरे हिंदू. तेन्नाचे जिल्हा पालकमंत्री श्री आर.व्ही. देशपांडे हेमी परेश मेस्ताल्या बापायक सहाय धन आर्थीक मदत केल्ले, पण ती तेमी स्वीकारली ना. जाल्यार ती आर्थीक निधी परत पावली ना अशें तेमी ह्या वेळार सांगले. मतासाठी हिंदुत्व हो शब्द वापरचे बरोबर न्ही अशें तेमी स्पश्ट केले. अधिवेशन बेळगावच्या बदलाक बेंगळुरात करचे योग्य. आर.व्ही. देशपांडे, कारवार. राज्याच्या सीमा भागातल्या जिल्ह्यात कोविड संक्रमणाची लागण वाढते आशिल्ल्यान बेळगावात जावचे अधिवेशनाच्या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी परत एक वेळा परिशीलना करून बेळगावच्या बदलाक बेंगळुरात हे अधिवेशन घेवचे योग्य आसा अशें हळयाळचे आमदार श्री आर.व्ही. देशपांडे हेमी अभिप्राय व्यक्त केलो. बुधवाराक प्रसार माध्यमांकडे उलयतना तेमी सांगले की बेळगाव महाराष्ट्राच्या सीमे लागून आशिल्ल्यान समस्या उद्भवू शकता. अधिवेशनाक हजारांशी लोक येतले. कोविडाचे प्रकरण वाडिल्ल्यान बेळगावांत अधिवेशनाचे आयोजन करचे बद्दल विचारान करचे अशी तेमी अपेक्षा केली. तशेंच ह्या वेळार राज्यसभेतल्या विरोधी पक्षाच्या 12 सदस्यांक अमानत केल्ले खंडन करून तो आदेश फाटी घेवं जाय अशें तेमी सुचयले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.